सरकारने निर्णय घेतलो, सरकारने अशा पद्धतीने विचार केला की ज्या गुजरातात अशा योजना ना थंय जर दुधाची लाट असा आणि गोव्यात जर इतक्या योजना देऊन सुद्धा अपेक्षेप्रमाणे दूध वाढला दूध 30-35 हजार लिटर प्रोडक्शन असणे त्याच्या वेळेन 70-75 हजाराच्या पावला. पण सरकारान जितको खर्च केला, सरकारान जो पैसा घाला त्याचा जर विचार करी जाल्यार दूध गोयचे दूध प्रोडक्शन दिसाक 2 लाखाचेर पावले असते. आणि ते ठराविक ह्याच्यावर वचना म्हणून प्रयोग करूया म्हणून आम्ही सुमला काढला. सुमला काढला तो सरकारच्या फायद्याखातीर नाही, सुमला काढला तो दूधवाल्याच्या शेतकऱ्याच्या फायद्याखातीर. सुमलाकडे 3-4 तालुक्यांनी एंट्री दिली म्हणजे गोवा डेअरी बंद करून ना. गोवा डेअरी असा आणि सुमलाने कलेक्ट करता शेतकऱ्याक ज्याच्याकडल्यान बरो दर मेळटा, शेतकऱ्याक ज्याच्याकडल्यान बरे सुविधा मेळटात, शेतकऱ्याक ज्याच्याकडल्यान बरे फॅट लागता असो दिसता, बरो मोबदलो दिता असो दिसता, त्या मनशाकडल्यान घेवचे, त्या मनशाक दूध दिवचे, त्या मनशाकडल्यान त्या संस्थेकडे व्यवहार करचो. आम्ही खंयच सरकारान सांगला ना कितें की आता गोवा डेअरी दिवचे बंद करा, सुमलाक दिया म्हणून कोणे सांगला का कितें. आम्ही सुमूल तुमका दुसरो पर्याय म्हणून दिलो असा. एखाद्या गावात एखादो दुकानवालो असता, एकटो जोपर्यंत असता तोपर्यंत तो दीत तो माल, तो सांगीत तो दर, तो उघडीत ते टायमिंग. आणि ह्याच दृष्टीन सुमूलाक आम्ही एंट्री दिल्या.